या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो। आता अतिशय दुःखद बातमी पुण्याचे खासदार आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय गिरीश बापट साहेबांचं आत्ताच काही काळाबद्दल निधन झालं। मी भारतीय जनता पक्ष, शिवसेना मग सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो। आजची ही पत्रकार परिषदेसाठी माझ्याबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य संजय आग्रेजी, कणकवलीचे नगराध्यक्ष सन्मान्य समीर नलावडेजी, आमच्या भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस सन्मान्य मनोज रावराणे, कणकवलीचे मंडळाचे अध्यक्ष मिलिंद मेस्त्री आणि आम्ही सगळेजणच आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गौरव यात्रा ची घोषणा करण्यासाठी आज आपण सर्वजणांना इथे बोलवलेलं आहे। स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गौरव यात्रा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निघणार आहे अशी घोषणा सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीने काही दिवसाअगोदर त्याची घोषणा केली आणि त्यानुसार आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी यांनी आम्हा सगळ्याच कार्यकर्त्यांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि येणाऱ्या 31 तारखेपासून ते 7 एप्रिलपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा ही महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभेमध्ये शिवसेना बीजेपीचे सगळेच प्रमुख कार्यकर्ते नेते म्हणून एकत्र येऊन ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एक वेगळा आदर्श घडून आपल्या नजरेसमोर ठेवलेला आहे, ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करत असताना ज्या हाल अपेक्षा त्यांनी सहन केला, ज्या परिस्थितीमध्ये त्यांनी संघर्ष केला, तो प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी आहे, ऊर्जा देणारा आहे। आणि त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जेव्हा काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे वारंवार अपमान करतात, वारंवार त्यांच्याबद्दल अपशब्द बोलतात आणि त्याला जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार होतं तेव्हा मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेजींनी कधीही त्या गोष्टीला विरोध केला नाही, त्यांना थांबवलं नाही, आक्षेप घेतला नाही। ज्या स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये स्वातंत्र्यवीरांचा सन्मान केला, त्यांच्या विरुद्ध जेव्हा कोणीही बोललं त्यांच्या विरोधात बाळासाहेबांनी नेहमी कडवट अशी भूमिका घेतली, कडवा विरोध केला। आपण आजही मणिशंकर आयरना त्यांनी जोडे मारत असताना आपल्याकडे व्हिडिओ उपलब्ध आहेत, फोटोग्राफ उपलब्ध आहेत।
आणि त्याच बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा स्वातंत्र्यवीरांचा अपमान होत असताना, स्वतः मुख्यमंत्री असताना एकही शब्द काढत नाही, राहुल गांधींना थांबवण्याची हिंमत दाखवत नाही, हिंदुत्वाच्या नावाने बाळासाहेबांनी एक वेगळा आदर्श उभा केला आणि आपला भारत देश हा हिंदू राष्ट्र आहे ही ज्या सावरकरांनी गर्जना केली, त्याच सावरकरांचा अपमान होत असताना बाळासाहेबांचा मुलगा, बाळासाहेबांचा नातू एकही शब्द बोलत नाही. आणि ज्या राहुल गांधींच्या आजोबांनी म्हणजे नेहरूंनी आय एम अन ॲक्सिडेंटल हिंदू, मी आत्मघाताने एक हिंदू आहे, मी अपघाताने एक हिंदू आहे, म्हणजे त्यांना स्वतःला हिंदू म्हणायला पण लाज वाटत होती, हिंदू म्हणायला पण लाज वाटत होती. अशा राहुल गांधींना त्यांनी थांबवण्याची पण हिंमत केली नाही, विरोध करण्याची हिंमत केली नाही. आणि आता जेव्हा हातात सत्ता नाही, स्वतः मुख्यमंत्री नाही, तेव्हा मालेगावच्या सभेमध्ये राहुल गांधींना ठणकवण्याची भाषा जे उद्धव ठाकरे करतात ती नौटंकी आहे, तो ढोंगीपणा आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. म्हणून कणकवली विधानसभेमध्ये येणाऱ्या 5 एप्रिलला संध्याकाळी 4 ते 6 मध्ये कणकवलीमध्ये भव्य अशी शिवसेना, बीजेपीचे आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन, हिंदुत्ववादी संघटनेचे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन, त्याचबरोबर आम्हाला जनतेला पण या निमित्ताने आमंत्रण करायचं आहे की आपणही एकत्र या, त्या यात्रेमध्ये सामील व्हा आणि वीर सावरकरांच्या गौरव यात्रेमध्ये आपण एकत्र येऊन उत्साहाचं वातावरण आपल्या कणकवलीमध्ये किंवा भगवमय वादळ किंवा भगवं वादळ आपल्या कणकवलीमध्ये निर्माण करू. ही यात्रा संध्याकाळी 4 ते 6 मध्ये निघणार आहे. 5 तारखेला यात्रेसाठी एक रथ आम्ही इथे आणणार आहोत आणि एकंदरीत पूर्ण वातावरण हे भगवमय असणार आहे, ढोल ताशे असणार आहे, जल्लोषामध्ये आणि उत्साहामध्ये सावरकरांबद्दल जो प्रत्येक भारतीय नागरिकांनी गौरव केला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे, तशी यात्रा आम्ही 5 तारखेला या मतदारसंघामध्ये काढणार आहोत. त्यासाठी या काही दिवसामध्ये आमच्या वरिष्ठ पातळीवरून आलेले पॅम्पलेट असो किंवा बॅनर असो की विविध जी माहिती येईल, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी सावरकरांवर केलेली भाषणं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सावरकरांवर केलेली भाषणं ही आम्ही त्या रथावर किंवा वेगवेगळे शहरामध्ये आणि तिन्ही तालुक्यामध्ये आम्ही स्क्रीन लावून ती भाषणं दाखवणार आहोत. कदाचित पटनाट्य पण आम्ही त्या दिवशी आम्ही काही लोकांशी बोलतोय तेही आम्ही त्या दिवशी आम्ही इथे त्या लोकांसाठी आणू. म्हणून एकंदरीत सावरकरांबद्दल जो आपल्या प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे आणि हे काँग्रेसचे लोक जे वारंवार सावरकरांचा अपमान करतायत, नाना पटोले असतील की अन्य लोक किंवा त्यांचे नेते जे राहुल गांधी आहेत, त्यांनाही संदेश गेला पाहिजे की आमच्या भारत देशामध्ये
प्रत्येक हिंदूला, प्रत्येक नागरिकाला सावरकरांवर अभिमान आहे आणि आम्ही त्यांच्यावर अपमान सहन करणार नाही, हा संदेश ह्या गौरव यात्रेच्या निमित्ताने आम्ही देणार आहोत. तर काय आमचे संजय आग्रेजी, जिल्हा प्रमुख शिवसेना, हे आपल्याला थोडी माहितीही देते. आता जे काय आता प्रत्येक सगळ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये ही यात्रा निघणार आहे. मग इथे आपले पालकमंत्री रवी चव्हाण साहेब असतील किंवा अन्य लोकांशी आम्ही बोलू. प्रत्येक कुठला मोठा नेता किंवा आमचे प्रतिनिधी आम्ही रवी पाटील साहेबांना विचारणार आहोत. प्रत्येकाला जो जो शक्य होत असेल तो त्या यात्रेमध्ये येईल. संपूर्ण जिल्ह्यात ना ही मतदारसंघाची यात्रा कणकवलीमध्ये निघणार आहे. म्हणजे कणकवली, देवगड, वैभवडीची यात्रा कणकवलीमध्ये निघणार आहे. म्हणजे सगळ्या तिन्ही तालुक्याची यात्रा किंवा विधानसभेची यात्रा ही कणकवलीला निघेल. तशीच एक यात्रा कुडाळ मालवणसाठी निघणार, तशीच एक यात्रा सावंतवाडी मतदारसंघासाठी निघणार, तशीच एक यात्रा राजापूर मतदारसंघासाठी निघणार, तशीच एक यात्रा रत्न, म्हणजे अशा प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्हाला ही यात्रा येणाऱ्या 7 तारखेपर्यंत दिसेल. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की संध्याकाळी 4 ते 7 ही यात्रा असेल आणि ते पूर्ण भगवमय वातावरण करण्याचं आमच्या लोकांचं नियोजन आहे. जसं तुम्हाला सांगितलं, रथ आम्ही आणणार आहोत. आमचे सगळे म्हणजे सावरकरांचा मोठा फोटो असेल, आम्ही सगळेजण नेते तिथे असू, ढोल ताशा असणार, अतिशय उत्साहाचं वातावरण असेल. त्यांचा गौरव आपल्याला करायचा आहे. कार्यकर्त्यांमध्ये जोश असेल. तर फक्त शिवसेना बीजेपीच्या पलीकडे जाऊन जे हिंदुत्ववादी विचाराचे सगळे कार्यकर्ते असतील ते सगळेजण आम्ही एकत्र येऊन ही गौरव यात्रा आम्ही काढणार आहोत. आता त्यावेळी जसं तुमची सुद्धा जसा आमचाही तोच प्रयत्न आहे. काही चित्ररथ असो किंवा जसं तुम्हाला बोललं पु ल देशपांडेंची एक चांगली भाषणं त्यांच्यावर झालेली आहेत, अटल बिहारी वाजपेयींची त्यांच्यावर भाषणं झालेली आहेत, बाळासाहेबांची भाषणं त्यांच्यावर झालेली आहेत, प्लस शरद पोन्सेजींची काही चांगली व्याख्यान सावरकरांवर झालेले आहेत. असं एकंदरीत त्यांच्याबद्दलचे जास्तीत जास्त माहिती ज्यांना माहिती कमी असेल ते माहिती समजून घेतील, ज्यांना ऑलरेडी माहिती असेल त्यांच्या माहितीमध्ये भर पडेल. म्हणून त्या पद्धतीने ज्या ज्या गोष्टींनी त्यांचा गौरव होईल त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या यात्रेमध्ये करणार आहोत. म्हणजे ही यात्रा जसं तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये होणार आहे. तसंच कोकण म्हणजे ठाण्यापासून ते सिंधुदुर्गापर्यंत प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ही यात्रा आयोजन होते आहे का. उदाहरण आजचे 2 दिवस हे पत्रकार परिषदेचे दिलेले आहेत. ते पत्रकार परिषद होतात काय, त्याचबरोबर यात्रा कुठली कधी निघणार आहे आणि प्लस कोऑर्डिनेशन, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी माझ्यावर आणि आमदार निरंजन डावकरजींवर दिलेली आहे कोकण विभाग म्हणून. आणि ते आम्ही त्या निमित्ताने पाठपुरावा आणि सगळ्यांच्या संपर्कात असतो. ही म्हणून परत सांगतो, ही पत्रकार परिषद ही कणकवली विधानसभेपुरती आहे आणि म्हणून कणकवली विधानसभेमध्ये आम्ही या 3 तालुक्याला एकत्र धरून ही यात्रा कशी काढणार आहोत त्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. त्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जेडपी असतील, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये हेच व्यासपीठावरचं चित्र दिसेल काय त्या काळात? तेच चित्र तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये पण दाखवलं ना आम्ही. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आमच्या या कणकवली विधानसभेमध्ये तुम्ही सांगा ना, अतिशय उत्कृष्ट कोऑर्डिनेशन झालं. फोंडा असो, जानवली असो, असंख्य ग्रामपंचायत आम्ही मिळून मिसळून सगळ्यांच्या कोऑर्डिनेशनने आम्ही मिळवलो. शेवटी एक लक्षात घ्या तुम्ही की आम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणून ह्या राज्यामध्ये सत्ता आणलेली आहे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारने जे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षच्या कार्यकर्त्यांना जो त्रास दिला, जी केसेस टाकली, त्या सगळ्याला बाहेर काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एकत्र येऊन मोदी साहेबांच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वाखाली हे सरकार स्थापन केलेलं आहे. 155 आम्ही आमदारांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलं आहे. त्याचबरोबर शिंदे साहेबांबरोबर आलेले जे 40 आमदार आहेत आणि 10 अपक्ष, त्यांच्याशिवाय हे सरकार स्थापन झालं नसतं. म्हणजे तुम्ही प्रत्येकाने बघितलं होतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर किती केसेस टाकल्या जायच्या, कशा आम्हाला सरकारबरोबर संघर्ष करायला लागायचा. ते सगळ्याला बाहेर काढून आज आम्ही सत्तेमध्ये आहोत. आम्हालाही माहिती आहे की शिंदे साहेबांच्या त्या 40 लोकांच्या ताकदीशिवाय आमचंही सरकार झालं नसतं. आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन किंवा त्या पद्धतीचे संदेश किंवा आदेश आमच्या वरिष्ठ नेत्यांकडून असल्यामुळे
हे वातावरण, युतीचंच वातावरण तुम्हाला इथे दिसले आणि त्या पद्धतीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत त्या पद्धतीचं कॉर्डिनेशन असेल. एकदा आपण एक दुसऱ्याची साथ म्हणून युतीचं अगर सरकार महाराष्ट्रामध्ये असेल तर ते सगळीकडे तुम्हाला युतीचाच एकत्रपणा दिसेल. त्याच्यामध्ये हे आज चित्र दिसणार, काल दिसणार, याला काही संशयाच्या चष्म्यातून आम्हाला बघू नका. आम्हाला एवढंच म्हणणं आहे. आमच्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे आणि म्हणून हेच प्रतिबिंब तुम्हाला जिल्ह्यामध्ये अन्य ठिकाणी पण दिसेल. चाललंय विकास कामामध्ये ऍडजस्टमेंट सगळ्या बाबतीमध्ये आहे, म्हणून आम्हा लोकांना काय त्याची काय अडचण नाही. कंट्री साईडच्या बाहेर भेटलेला त्यावेळची ती आताच मग त्यावेळीची भेट ही एक वेगळ्या कारणाने होते. ह्या आज ते एका पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. आज त्यांच्या पक्षाचं नेतृत्व संजय आगरे करतायत. आमचा भूषण पण आता तालुका अध्यक्ष झालेला आहे. त्या सत्तेच्या पुनः प्रक्रियेमध्ये फडणवीस साहेबांच्या बरोबर मी असल्यामुळे मला त्याची किंमत माहिती आहे, त्याचं महत्त्व माहिती आहे. म्हणून आमच्या कोणामुळेही आमच्या वरिष्ठांना त्रास नको आणि जनतेला ह्या सरकारचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आज आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि तीच भूमिका आमची ह्यापुढेही असणार.